नमस्कार बाळांनो, कसे आहात? बरे आहात ना? आज मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आली आहे. आज आपण बनवणार आहोत मसाल्याची उडदाची डाळ. कोणी त्याला केवटी डाळ म्हणतं, कोणी उडदाची डाळ म्हणतं. त्या मिश्र डाळीची ही केवटी डाळ आहे. चला तर मग आता आपण या डाळीला काय साहित्य लागतं ते बघूया. आई आजीच्या पाककृती ह्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. चला तर बाळांनो, आता आपण या भाजीला मसाला काय लागतो ते साहित्य बघू. दोन कांदे घेतले भाजायला. एक खोबऱ्याची वाटी किसून घेतली. मग ही लोखंडाच्या कढाईमध्ये भाजून घ्यायचा. चांगलं खमंग भाजून घ्यायचं. परत याच्यात अद्रकचे 2-4 तुकडे घेतले, लसूणच्या पाकळ्या घेतल्या, थोडे धणे घेतले, कोशिंबीर धुवून घेतली. हे सगळं वाटण एकत्र मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. जिरं घेतलं, जिराची पावडर घेतली, धणे घेतले, हळद, काळा मसाला, लाल तिखट आणि कोथिंबीर धुवून घेतलेली हे मसाल्यात टाकायला. हा मसाला मी घरीच तयार करते. लाल तिखट, काळा मसाला, हळद, हिंग, जिराची पावडर हे मी घरीच तयार करते. तुम्हाला आवडत असेल तर मी तुम्हाला सांगेन. हे सर्व मसाला आता मिक्सरमधून वाटून घेऊ. मसाला वाटून झालेला आहे. आता मी ताटलीत काढून घेते. हा मसाला आता वाटून घेतलेला आहे. हे आणि त्याचं हे भांडं धुवून हे पाणी काढून घेतलं. या भाजीसाठी लागणाऱ्या डाळींचं साहित्य सांगते व त्यांचं प्रमाण. कपभर काळी उडदाची डाळ घेतली, हरभऱ्याची डाळ घेतली, मसुराची डाळ पाऊण कप घेतला, तुरीची डाळ घेतली अर्धा कप, मुगाची डाळ घेतली फोतऱ्याची अर्धा कप, मुगाची डाळ घेतली. या सर्व डाळींचे मिक्सर एकत्र करून मग शिजत टाकायचं. 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं व शिजवायचं. आता या सर्व डाळी धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यात 2 गल्लास पाणी टाकायचं व 1 किंवा 2 शिट्टी घ्यायची आणि शिजून घ्यायच्या या डाळी. आता हा कुकर गॅसवर ठेवते. हा कुकर आता गॅसवर ठेवला. 1 किंवा 2 शिट्टी घ्यायची. डाळ किती छान दिसते आणि मस्त शिजून गेलेली. आता ती कशी फोडणी टाकतात ते मी सांगते. आता या सर्व प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. आणि त्या 6 प्रकारच्या 6 डाळी घेतलेल्या आहेत आणि ह्या शिजून घेतलेल्या आहेत. सर्व पौष्टिक डाळी राहतात ह्या आणि खायला फार चविष्ट असतात. मी आता ही भाजीला पातेलं ठेवलं. आता 3 पळ्या तेल टाकते. या 3 पळ्या तेल टाकलं. हे आता हा वाटलेला मसाला तेलामध्ये परतवायला टाकते. हा चांगला मसाला खमंग तळून घ्यायचा. आणि ही भाजी असा मसाला चांगला खरपूस भाजून द्यायचा.
हा चांगला भाजून घ्यायचा म्हणजे तरण चांगली येते व दिसायला बी सुबक दिसतं. आता चांगला कलसावून गेला मसाला. आता या डाळीचं मिश्रण या भाजीमध्ये टाकायचं. आता या डाळीचं मिश्रण मसाल्यामध्ये टाकते. घालून घेतलेले हे मिश्रण मसाल्यामध्ये डाळीचं. आता पाणी टाकायचं. आपल्याला बेतनुसार जेवढं लागलं तेवढं टाकायचं पाणी सरळ. डाळींचं मिश्रण होऊन गेलं. आता हिला उकळी येऊ द्यायची भाजीला. कोणी भाताबरोबर खातं, कोणी बाजरीच्या भाकरीबरोबर खातं, कोणाला पोळीबरोबर आवडते. छान लागते व पौष्टिक असते. उडदाची डाळ, मसाल्याची केवटी डाळ म्हणतं, कोणी उडदाची डाळ म्हणतं. ही भाजी जास्त माणसांसाठी केलेली आहे. तुम्हाला जितके माणसं राहिले ते प्रमाण घेऊन भाजी करायची. आता चवीनुसार मीठ टाकते मी. आता हे मीठ टाकलेले आहे. आता या भाजीला चांगलं उकळू द्यायचं. मग फार छान लागते. जेवढी उकळली तेवढी भाजी छान लागते. झाली उडदाची डाळ मसाल्याची तयार. केवटी डाळ म्हणतात याला. सर्व डाळींचे प्रमाण हे 6 डाळींचे प्रमाणांची डाळ ही भाजी ही. कशी बघा भाजीला कशी उकळी आली. चांगली उकळी येऊ द्यायची. मग भाजी छान लागते. बरोबर खातं, कोणी बाजरीच्या भाकरीबरोबर खातं, कोणी पोळ्याबरोबर खातं आणि पौष्टिक व छान लागते. छान उकळी आली. कलर पण छान आला. आता ही भाजी उकळली तर वरून कोथिंबीर टाकायची म्हणजे छान दिसतं बी आणि चवीला पण चांगली लागते. हां, ही आता आपली मसाल्याची उडदाची डाळ झाली तयार. डाळीला मस्त रंग आलेला आहे व सुंदर दिसते. खमंग सुगंध सुटलेला आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर ही डाळ खूप चविष्ट लागते. बाळांनो, तुम्हाला आता भाजी, पोळी, भात ताट करून दाखवते. ही आगळी वेगळी उडदाची भाजी तुम्ही करून बघा. तुम्ही ही भाजी नक्की करून दाखवा व मला कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू आपण पुढच्या रेसिपीला. तर तुम्ही खेळा, मजा करा, खा प्या, मजा करा. बाळांनो, मसाल्याची केवटी डाळ तयार झालेली आहे. हे बघा कसं ताट वाढून घेतलेले आहे. तोंडीला याला काकडी, गाजर, कांदे, बीट, निंबूची फोड, भात, पोळ्या. कोणी भाकरी करतं पण मी पोळ्या केल्या. मी भाकरी पण करून दाखवणार आहे. नागलीचा पापड पौष्टिक असतो. उडदाचा पापड तोंडीला याला आहे आणि हे पूर्ण ताट भरून घेतलेले आहे आणि शरीराला पण पौष्टिक असतं. हे पूर्ण ताट भरून मन समाधान होतं. लेकरं बाळं बी खुश होतात आणि खाऊन आत्मा तृप्त होतो. अशी मसाल्याची डाळ बनवायची.
ही उडदाची डाळ जर बनवली ना, सर्दी झालेली असली का किंवा खोकला ते आपोआप चांगला होतो. वरपून खाल्ली ना स्वादिष्ट लागते. जेवढी वरपून खाल्ली तेवढी स्वादिष्ट लागते. ही आमची खानदेशी उडदाची डाळ. आमच्याकडे अशी 5-6 डाळींचं मिश्रण करून ही भाजी बनवतात व खायला खूप पौष्टिक आणि शरीराला जीवनसत्व भेटतं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा.